तर जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमचा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर काल पण भावांनो बऱ्याचशा मुलांनी आपला व्हिडिओ पूर्णपणे बघितला आहे. त्याच्यातून एकात भावांनो वी ऑफिशियल, परत आहेत दीपक भोसले भाऊ, आणखी आहेत प्रदीप राणे, आणखी आहेत दर्शन एडिट, शुभम गोतेकर आणि साद क्रिएशन भावाने. तर अजून काही विशाल पवार आणि गणेश भाऊ, ठीक आहे. आणखी आहेत विजय पाटील, नेक्स्ट योगेश चव्हाण आणि नेक्स्ट मे बी नीतू एडिटिंग. तर या भावांनी आपला व्हिडिओ पूर्णपणे बघितला आहे. तर थँक्स भावांनो. आज पण मी तुम्हाला एक एक्साइटिंग क्वेश्चन विचारला आहे. तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचा भावनो. बिटमार्क प्रोजेक्ट आपल्या वेबसाईटवरून तुम्हाला भेटून जाणार आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्यानंतर भावनो तुम्हाला जो आपला ओव्हरले इफेक्ट आहे तो ओव्हरले इफेक्ट इथे यूज करायचा आहे, ठीक आहे. ओव्हरले इफेक्ट यूज झाल्याच्यानंतर भावनो ओव्हरले इफेक्ट बघू शकता की किती आजचा आपला खास आजचा झालेला आहे. बघू शकता यार की म्हणजे करायचं की एकदम एक्साइटिंग झालेला आहे, ठीक आहे. तर आता आपण याच्यात यूज करणार भावनो फोटोज ऑफ अनुश्री मॅमचे, ठीक आहे. तर आपण लवकरात लवकर अनुश्री मॅमचे जेवढे फोटोज आपल्याकडे अवेलेबल आहेत ते आपण एक एक करून इथे अशा पद्धतीने यूज करायचे आहेत भावनो, ठीक आहे. तर आपण फक्त फोटो सिलेक्ट करायचा, अशा पद्धतीने फोटो ॲड करत न्यायचा आहे, ठीक आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे भावनो, सिम्पली तर एवढे फोटो आपण इथे यूज केलेत. आता आपल्याला जायचं आहे भावनो यावाल्या फोटोवरती डायरेक्ट 10.24 सेकंडपर्यंत. आता आपल्याला इथं काही फोटो यूज करायचे आहेत भावनो. इथं फोटो यूज केल्याच्या नंतर भावनो तुम्हाला एक याच्यात ब्लॅक स्क्रीन PNG भेटणार आहे भावनो. ब्लॅक स्क्रीन PNGची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, इझिली जाऊन डाउनलोड करू शकता, ठीक आहे. आता तुम्हाला एक याच्यात इमोजी यूज करायचं भावनो. तर इमोजीची लिंक खाली तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, सोप्या पद्धतीने जाऊन डाउनलोड करू शकता. तर इमोजी आपला शायद हेवाला होता, तर आपण इमोजी इथं अशा पद्धतीचा यूज करून घ्यायचा. आणि तुम्हाला आता असं समजायचं आहे भावनो की तुम्ही याच्यातून सगळे फोटो यूज केलेत. सगळे फोटो यूज केल्यानंतर भावनो तुम्हाला काय करायचं आहे, फक्त शेक इफेक्ट लावून घ्यायचा आहे आणि आपला जो काही व्हिडिओ आहे भावनो तो पूर्णपणे बनवून इथं होऊन जाणार आहे रेडी. फक्त शेक इफेक्ट लावायचं मी तुम्हाला सांगून देतो. शेक इफेक्ट भावनो इथं पहिला जो काही फोटो आहे भावनो तो कॉपी करायचा आहे. सुरुवातचे जेवढेही छोटे साईजचे फोटोज असतील भावनो पूर्ण इथपर्यंत, तर एवढा सगळ्या छोट्या साईजच्या फोटोमध्ये तुम्ही हवाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. त्याच्यानंतर भावनो उरलेले पूर्ण मोठ्या साईजचे फोटो असतील तर त्याला सिम्पली तुम्ही सेकंड नंबरचा जो काही फोटो आहे तो तिथून कॉपी करू शकता तुम्ही, म्हणजे हावाला इफेक्ट. आणि यावाल्या फोटोला इथून अशा पद्धतीने कॉपी करून पूर्ण सगळ्या बिटमार्क प्रोजेक्टमधील यावाल्या फोटोंना तुम्ही हावाला इफेक्ट इथून पेस्ट करू शकता. तर आता आपला व्हिडिओ इथे पूर्णपणे झालेला आहे बनवून रेडी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मग लगेच कमेंटला सांगा भावनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट. तर आजचा क्वेश्चन आहे मित्रांनो की तुम्ही तुमचं स्वतःचं वय सांगा भावनो, की तुमचं वय काय आहे, म्हणजे एक स्पेशल नंबर. जसं की माझी 22 वय आहे तर 22 मी टाकेल, ओके.